नमस्कार, अनुज किचनमध्ये आपले स्वागत आहे। गणेश उत्सवाच्या काळात दररोज वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद केला जातो। मोदक बाप्पाचा आणि सर्वांचाच आवडता प्रसाद आहे। मी तुम्हाला आज खजूर आणि ड्रायफ्रूट्स वापरून झटपट बनवलेले मोदक कसे करायचे हे सांगणार आहे। आता यासाठी लागणारे साहित्य बघू। खजूर 1 वाटी, किसलेले खोबरे 2 चमचे, काजू 7 ते 8, बदाम 7 ते 8, पिस्ता 7 ते 8, मनुका 8 ते 10, वेलची पावडर थोडीशी आणि 1 चमचा तूप। खजुरातील बिया काढून खजूर मिक्सरमधून क्रश करून घेतले आहे व ड्रायफ्रूट्सही क्रश करून घेतले। गॅसवर कढई गरम करून त्यात 1 चमचा तूप घालून खजूर 2 ते 3 मिनिटं परतून घेऊ। आता गॅस बंद करून त्यात ड्रायफ्रूट्सचे काप आणि किसलेले खोबरे, वेलची पूड घालून एकजीव करून घ्यायचे। हे मिश्रण तयार झाले आहे। हे बाउलमध्ये काढून घेऊन 10 मिनिटे याला थंड करायला ठेवू। आता मोदक पात्राला तूप लावून त्यात मिश्रण घालून चांगले प्रेस करून घेऊ। हे बघा, आपला खजूर ड्रायफ्रूट्स मोदक तयार। हे मोदक झटपट तयार होतात। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर खजूर मोदक करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा। हेल्दी खा, खुश रहा। गणपती बाप्पा मोरया।